साहेबांना प्रथम वंदन करते आणि तुमच्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना आधी धन्यवाद देते, कारण तुम्ही ही भूमिका डोक्यावर घेतलीत, तुम्ही मला ही भूमिका अजून ताकदीने करण्याची हिम्मत दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आधी मनापासून धन्यवाद देते. खरं तर ही भूमिका साकारणं माझ्यासाठी खूप मोठं आव्हान होतं, कारण महाराणी येसू राणी साहेबांचा आत्तापर्यंतचा इतिहास त्या पद्धतीनं किंवा त्या मानानं जगासमोर आला नव्हता. राजमाता जिजाऊंचा इतिहास जगापर्यंत पोहोचला होता, महाराणी ताराबाईंचा इतिहास जगासमोर पोहोचला होता, पण कुठेतरी महाराष्ट्रातल्या या दुसऱ्या राजस्त्रीचा इतिहास जगासमोर आणायचा होता. कुठेही आम्हाला मार्गदर्शन मिळेल असं पुस्तक उपलब्ध नव्हतं महाराणी येसूबाईंचं, किंवा कुठे यूट्यूबला व्हिडिओज नव्हते, कुठे हिस्ट्री नव्हती. पण आमची जी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेची जी टीम आहे, स्वतः डॉक्टर अमोल कोल्हे, आमचे दिग्दर्शक कार्तिक केंढे, आमचे रायटर प्रताप गंगावणे, आमचं प्रोडक्शन हाऊस जगदंब क्रिएशन आणि स्वतः झी मराठी चॅनल यांचा खूप मोठा हरीचा वाटा आहे हा सगळा इतिहास शोधून काढण्यात, आणि आमच्या मालिकेचे जेवढे काही कलाकार आहेत त्या सगळ्यांची खूप मोठी जबाबदारी होती की हा खरा इतिहास जगासमोर आणायचा. आणि मला असं वाटतं की तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही त्यात 100% यशस्वी झालेलो आहोत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. महाराणी येसूबाई उभ्या करताना खूप अभ्यास करावा लागला, म्हणजे आज या महाराष्ट्रात प्रत्येक स्त्रीनं कसं जगावं हे शिकण्याची संधी मला ही भूमिका करताना मिळाली. प्रत्येक महिलेला आदर द्या एवढंच या ठिकाणी सांगेन, कारण महिलेला आदर देणं ही आपली संस्कृती आहे, पण ही संस्कृती कुठेतरी मागे पडत चालली आहे असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येक महिलेला, प्रत्येक मुलीला आदर द्या, प्रत्येक मुलीला महिलेला राजमाता जिजाऊंसारखं वागवा, महाराणी येसूराणी साहेबांसारखं वागवा, सावित्रीबाई फुलेंसारखं वागवा, कारण ही आजच्या काळाची गरज आहे. धन्यवाद आणि खरंच मनापासून आभार मी वढू तुळापूर या दोन्ही ग्रामस्थांचे मानेन, कारण आज इथे दादा उपस्थित आहेत. जेव्हा केव्हा मला वाटायचं की महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं आहे, मनात कुठेतरी ही भावना यायची, तेव्हा मी या ठिकाणी यायचे आणि दर्शन घ्यायचे. महाराजांच्या समाधीवर डोकं ठेवल्यावर एक जी ऊर्जा मिळते, एक जी ताकद मिळते, ती कुठल्याच दुसऱ्या गोष्टीत नाही आहे. आणि अर्थातच शिवले घराण्याचा इतिहाससुद्धा आपल्याला माहिती आहे की महाराजांना जेव्हा मृत्यूदंडाची शिक्षा झाली, की जे आजच्या भागात दाखवलं गेलं आहे, तर तो भाग आवर्जून बघा. आणि त्यानंतरचं जे कार्य आहे शिवले घराण्याचं, तुमच्या घराण्याला, तुमच्या घराण्याच्या इतिहासाला माझा प्राजक्ताचा अगदी मानाचा मुजरा, कारण तुम्ही जे कार्य केलेलं आहे ते खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे. औरंगजेबाने ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने महाराजांची हत्या केली, त्यानंतर कुठेतरी एक धाडस दाखवणं आणि छत्रपतींना काय म्हणू, माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण खूप हॅट्स ऑफ तुम्ही किंवा जे पूर्वज होते आपले, त्यांनी इतकी छान कामगिरी केली, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राकडनं तुमच्या परिवाराचे आणि तुमच्या वंशजांचे मनापासून आभार मानते. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला बातम्या व जाहिराती घेण्यासाठी कान्होराज लाईव्ह टीव्हीला सबस्क्राईब व लाईक करा. पत्ता: श्री संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क: मुख्य संपादक एम बी सापुरे, मोबाईल नंबर 73 87 045 943 97 67 068 125. सहसंपादक संजय सापुरे, मोबाईल नंबर 98 50 62 55 32. बीओ रिपोर्ट कान्होराज लाईव्ह टीव्ही पुणे.